नमस्कार। कोकणचा नंबर एक चॅनल कोकण नाव चॅनलच्या मी कोरोना योद्धा या विशेष कार्यक्रमात मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं स्वागत करतोय। दर्शक हो, एकूणच कोरोनाच्या संकटामध्ये ज्या ज्या लोकांनी समाजाप्रती आपली सेवा दिली, योगदान दिलंय, या सर्व व्यक्तींपर्यंत आपण पोचतो आणि त्यांनी कशा पद्धतीनं समाजाची सेवा केली ही आपण जाणून घेतो, कारण त्यांनी केलेली ही सेवा आपणा सर्वांसाठीच आदर्शवत आहे। आज माझ्याबरोबर आहेत सावंतवाडीमधील पुंडलिक दळवी। आपण पुंडलिक दळवी यांच्याकडनं समजून घेणार आहोत। दळवी साहेब, सर्वप्रथम जय सद्गुरु। दळवी साहेब, काय सांगाल, कशा पद्धतीनं आपण एकूणच या कोरोनाच्या संकटामध्ये समाजासाठी आपलं योगदान देऊ शकला? नमस्कार। सर्वप्रथम कोकण नावच्या चॅनलमार्फत सर्व सिंधुदुर्गवासी व तमाम जनतेला माझा नमस्कार। आज आपण बघतोय की कोरोना जे महाभयंकर असं आज आपल्या देशावर नव्हे तर पूर्ण संपूर्ण जगावर संकट ओढवलेलं आहे की ह्या परिस्थितीला तोंड देणं म्हणजे दिवसेंदिवस कठीण होत झालेलं आहे। म्हणजे परिस्थिती कंट्रोलमध्ये येत नाही आहे। दिवसेंदिवस यांची बाधितांची संख्या वाढते। आमचं आता मी एक राष्ट्रवादीचा सुद्धा एक पदाधिकारी आहे आणि त्यामुळे आमचंसुद्धा एक प्रशासन जो आहे, राज्य सरकारसुद्धा त्याच्यात अहोरात्र मेहनत घेत आहे ही परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी। तरीसुद्धा कुठेतरी ही जी परिस्थिती आहे ती सध्या तरी सद्यस्थितीत तरी आटोक्यात येताना दिसत नाही। ज्या प्रमाणात रुग्ण बरे होत आहेत तेवढ्याच प्रमाणात पुन्हा वाढत आहे, म्हणजे ह्याचा कुठेतरी ताळमेळ सध्या बसत नाही। आणि अशा परिस्थितीत आज आपल्याला माणुसकीचं सुद्धा कुठेतरी आपल्यातली माणुसकी जिवंत आहे ही आज दाखवण्याची आज वेळ आहे। प्रत्येकाने आता प्रत्येकाच्या मदतीसाठी पुढे यायला पाहिजे। आता गेले आम्ही जवळजवळ एक 2-3 महिने ह्या कोरोनाच्या परिस्थितीत। आता बऱ्याच ठिकाणी आम्ही राष्ट्रवादीच्या माध्यमातून असेल किंवा आम्ही व्यापारी सेलच्या माध्यमातून बऱ्याच एक सामाजिक कार्यक्रम, म्हणजे कुठच्याही याची प्रसिद्धी न घेता एक आता इथे आपल्या पात्रादेवी बॉर्डरवर जे अडकलेले असंख्य जे परराज्यातील मजूर होते त्यांना एक जीवनावश्यक वस्तू असतील, त्यांच्या जेवण्यापाण्याचा किंवा इतर ज्या काही मूलभूत गरजा होत्या लागणाऱ्या त्या पुरवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे। तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आमचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत, तसेच आमच्या सावंतवाडी विधानसभेच्या पक्ष निरीक्षक अर्चनाताई घारे परब यांच्या माध्यमातून सुद्धा दोड्यामार्ग सावंतवाडी या ठिकाणाचे जे परजिल्ह्यातील कामगार अडकलेले होते त्यांना जीवनावश्यक वस्तूंचं वाटप केलेलं आहे। राष्ट्रवादी वेलफेअर ट्रस्टमार्फत आशाताई वर्कर्सना फेस शील्ड असतील, थर्मल गन असतील, फेस शील्ड आहेत। पुन्हा आमच्या राष्ट्रवादी जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आमचे अमित सामंत यांच्या माध्यमातून आर्सेनिक अल्बम 30 या गोळ्यांचं वाटप असेल। बऱ्याच प्रमाणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी तालुक्यात आम्ही जेवढं आमच्याकडनं शक्य होईल, म्हणजे एक आपण एक समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून एक कुठेतरी आज समाजाला आपली गरज आहे हे ओळखून एक नैतिक जबाबदारी म्हणून आम्ही एक तो करण्याचा प्रयत्न करतो आहे। नाही, निश्चितच आहे, म्हणजे हे आपण आजपर्यंत केलेलं एकूणच सेवा कार्य आहे, हे ऐकून आम्ही थक्क झालो। सर, मला आपल्याला असा प्रश्न विचारायचा आहे की पुण्य म्हणजे नेमकं काय, त्याबाबतही मला समजून घ्यायला आवडेल। कारण की या कोरोनाच्या संकटात आपण लोकांसाठी धावून झालं याला आम्ही पुण्य समजतो। खरंच मला त्याबाबत अजून जरा सविस्तर आपल्याकडनं ऐकून घ्यायला आवडेल। पुण्य म्हणजे आमच्या हातातून आता नकळतच पण हे जे 2 महिन्यात जे कर्म झाले त्यालाच तर माझ्या मते तर मी तर माझं पुण्यकर्मच समजतो। कारण आजच्या परिस्थितीत समोरच्याला आपल्या मदतीची खूप गरज होती ह्या वेळेत। कारण आता लॉकडाऊनच्या काळातसुद्धा इतके लोक अडकलेले होते की आम्ही आता परिस्थिती बघितली की त्यांच्याकडे खाण्यापिण्याचेसुद्धा वांदे झालेले होते। अशा लोकांपर्यंत आम्हाला सगळ्यांकडेच जाऊन पोचणं काय तेवढं शक्य नव्हतं या पिरियडमध्ये सध्या, पण जेवढं शक्य होईल तितक्या लोकांपर्यंत आम्ही जाऊन पोचण्याचा प्रयत्न केला। त्यांना कुठच्या ना आर्थिक स्वरूपात असेल किंवा वस्तुरूप असेल जे काय आम्हाला शक्य होईल, जे देवाच्या कृपेने जे काय आम्हाला देणं शक्य होईल तेवढ्या जास्तीत जास्त आम्ही, म्हणजे काहीतरी आपलं एक जबाबदारी आहे आपल्यावरसुद्धा हे प्रसंग आलेला आहे व आपल्यावर एक देवाच्या कृपेने आपण जेवढे आमच्याकडनं जमेल मदत करायला तेवढं करण्याचं मी 2 महिन्याच्या पिरियडमध्ये प्रयत्न केलेला आहे। आणि अशा प्रकारे मी माझं एक भाग्य समजतो की मला हे पुण्यकर्म करायचे पुण्यकर्म करायला मिळालं आणि हेच मी पुण्यकर्म समजतो। निश्चितच सर, मला ह्याच अनुषंगानं आपल्याला प्रश्न विचारायचा आहे की आजच्या घडीला म्हटलं होतं की देव हे सद्यस्थितीत लॉकडाऊनच्या कालावधीत मंदिरं कुलूप बंद झाली होती, परमेश्वर कुलूप बंद झाला,
परंतु आपणा सर्वांच्या रूपानं हा जो परमेश्वर आहे हा जनतेच्या भेटीला किंवा सर्वसामान्यांच्या भेटीला आलेला होता. नेमका परमेश्वर कुठे जाणावा, परमेश्वर कुठे ओळखावा, त्याबाबतही मला जाणून घ्यायला आवडेल आपल्याकडनं. आत्ताच्या परिस्थितीत नेमका देव कुठच्या रूपात भेटतो आणि काय, तो जे अडचणीत अडकलेले होते त्यांनी साक्षात परमेश्वराचं दर्शन घेतलेलं आहे, एवढंच मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. कारण आज बघितलं तर सगळी मंदिरं सील झालेली आहेत, सगळे देव गाभाऱ्यात अडकून पडलेले आहेत, पूजाविना भक्ताविना देव आता अडलेले आहेत. म्हणजे माणुसकी हाच धर्म, मानवताही जात आणि माणुसकी हा धर्म, आपण प्रत्येक माणसातच आता देव दिसतोय सध्याच्या परिस्थितीत तरी. खरं धर्म आणि जात या पलीकडे जात फक्त एकच धर्म जोपासला गेला पाहिजे, तो म्हणजे माणुसकी. आणि या माणुसकी धर्माचीच शिकवण खऱ्या अर्थानं कोकण नावच्या ह्या मी कोरोना योद्धा या विशेष उपक्रमाच्या माध्यमातून आपण देतो. सर, मला आपल्याला प्रश्न विचारायचा आहे की एकूणच सावंतवाडी करणं ह्या कोरोनाच्या संकटामध्ये, कारण आजही कोरोनाची जी टांगती तलवार आहे हे आपल्या प्रत्येकाच्या डोक्यावरती आहे, सावंतवाडी करणं आणि एकूणच जिल्हावासियांनी नेमकं काय आव्हान करणं? सावंतवाडी करणं आपल्या माध्यमातून माझं एवढंच कळकळीची विनंती आहे की प्रत्येकाने आपली काळजी घेऊन, मीच माझा रक्षक ह्या उक्तीप्रमाणे प्रत्येकाने आपली योग्य ती खबरदारी घेऊनच ह्या काळात वावरायचं आहे. गरजेशिवाय विनाकारण बाजारात जाऊ नये, जिथे गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळावे. आता जर आपल्याला काही जीवनावश्यक वस्तू असतील तर तुम्हाला आमच्या व्यापारी महासंघामार्फत किंवा व्यापारी संघटनेमार्फत घरपोच सेवा सुविधा उपलब्ध करून जात आहेत, तरीसुद्धा लोक आज बाजारात गर्दी करतायत. तर माझं एवढंच आव्हान प्रत्येक सावंतवाडीतल्या नागरिकांना एवढंच आव्हान आहे की तुम्ही गरजेशिवाय घराबाहेर कृपया पडू नकात, व्यापाऱ्यांना पण सहकार्य करा, शासनाला प्रशासनाला सहकार्य करा. आणि ह्या जी आज महाभयंकर अशी महामारी ओढवलेली आहे त्या संकटातून आपण कसे सावरू, त्याला प्रत्येकाने आपलं कर्तव्य म्हणून हातभार लावून त्याला प्रशासनाला सहकार्य करावं, एवढी माझी विनंती आहे. आणि एक आणखी एक विनंती अशी आहे की आता आपण बघतोय की जे आता कामानिमित्त जे परगावी परजिल्ह्यात असतील किंवा परराज्यात असतील ते आज लोक आज गावाकडे येण्यासाठी धडपडत आहेत, चोर मार्गाने येत आहेत, काही पास मिळून येत आहेत. मग त्याच्यासाठी सुद्धा इन्स्टिट्युशनल क्वारंटाईन करायला सध्या शासनाकडे सुद्धा जागा नाही आहे, त्या सगळ्या जागा फुल झाल्या आहेत. आता आमच्या सावंतवाडी नगरपालिकेने काही हॉटेल्स घेतलेले आहेत. आता गाव आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात बघतोय तर सगळ्या जिल्हा परिषद शाळा असतील, हायस्कूल असतील, कॉलेजेस असतील, ह्याच्या इमारती आता सध्या सगळ्या फुल झालेल्या आहेत. मग अशा परिस्थितीत सुद्धा आता प्रशासनावर सुद्धा कुठेतरी प्रेशर येतोय, त्याच्यामुळे प्रशासनाने सुद्धा असा डिसिजन घेतलेला आहे की बाबा ज्यांना घरात राहणं शक्य आहे त्यांनी होम क्वारंटाईन करायला काय हरकत नाही म्हणून. मग अशा परिस्थितीत आपली सुद्धा एक जबाबदारी आहे की अशा आपलेच आता लोक जे इथे अडकलेले आहेत ते येत आहेत, त्यांना सहकार्य करायचं की आणि ते जे होम क्वारंटाईन होणार आहेत त्या लोकांची सुद्धा एवढी जबाबदारी आहे की त्याने सुद्धा आपल्यापासून इतरांना कुठे याचा प्रादुर्भाव होऊ नये किंवा त्रास होऊ नये ही खबरदारी घेऊनच त्यांनी होम क्वारंटाईन म्हटल्यानंतर घरातच त्यांनी राहायचे आहेत 15 दिवस. जेणेकरून बाबा आपले शेजारी असतील, नातलग असतील किंवा आपले घरातले मेंबर असतील ज्यांना याचा कुठचाही बाबा प्रादुर्भाव होणार नाही किंवा ह्या आपल्या आजारपणापासून ते दूर राहू शकतील, सुरक्षित राहू शकतील. आणि ज्या सोसायट्या असतील किंवा काय असेल त्या लोकांनी सुद्धा ह्या लोकांना सहकार्य करणं तेवढंच गरजेचं आहे. कारण आता आम्ही बघतोय की ज्या आता नगरपालिका सांगते की सोसायटीचं NOC आणा, पण काही लोक सोसायटीचं NOC द्यायला बघत नाही आहेत. पण माझं एवढंच विनंती आहे आपल्या माध्यमातून त्या लोकांना सुद्धा, हे सुद्धा जे आपले आहेत आपले नातलग असतील, आपली मुलं असतील, आपली मुलगी असेल, कोण नाही कोण ज्याच्यावर प्रसंग ओढवतो त्याला ह्याचं गांभीर्य काय ते समजतं. मग माझं एवढंच सांगायचं एवढंच उद्योग हे आहे की आपल्या माध्यमातून एवढंच माझं म्हणणं आहे की अशा लोकांनी सहकार्य करून प्रशासनाला सहकार्य करा. आपले येणारे जे पण आपल्या सावंतवाडीकर असतील, सिंधुदुर्गातले आपले चाकरमाने असतील, काय असतील, त्या सर्वांना सहकार्याची भावना आपण मनामध्ये ठेवून ती आपल्याच आहेत ह्या भावनेतून आपण सहकार्य करूया. एक सुरक्षित जे शासनाने नियम घालून दिलेले आहेत प्रत्येक किंवा सोशल डिस्टन्स असतील, मास्क वापरणे असतील, या नियमांचा आपण सर्वजण मिळून काटेकोरपणे पालन करूया आणि या महामारीतून आपण बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात मुक्त होऊया. निश्चितच या महामारीतून आपण मुक्त होऊया असंही आपण आव्हान या निमित्तानं केलंय. सर, माझा अगदी शेवटचा प्रश्न आहे आपल्याला. आपल्यासारखं समाजामध्ये विविध राजकीय पक्षांशी संबंधित असतील किंवा इतरही दातृत्व आहेत जी योगदान देणारी मंडळी आहेत किंवा ज्यांना योगदान द्यावंसं वाटतं त्यांना नेमकं कशा पद्धतीचं मार्गदर्शन किंवा नेमकं त्यांना काय आव्हान करा? आताच आपण बघतोय की सध्याची जी आर्थिक घडी विस्कटलेली आहे राज्याची, पण आपल्याला जे काय फूल नाही फुलाची पाकळी जी काय शासनाला असेल, नागरिकांना असेल, जे काय आपल्याला शक्य असेल त्या प्रमाणात आपण थोडं एक आपले कर्तव्य म्हणून देऊन आपण एक मदत करण्याची एक भावना आपल्यामध्ये एक जागृत ठेवून ती एक अंमलात आणली पाहिजेत. निश्चितच समाजाप्रती आपण काहीतरी देणं लागतो
हीच भावना प्रत्येकानं आपल्या मनात ठेवून समाज ह्या एकूणच कोरोनाच्या संकट काळात आणि इतर येणाऱ्या संकटामध्ये समाजासाठी धावून जाणाराच खरा माणूस म्हणून ओळखला जातो. परमेश्वर जर कुठं शोधायचा असेल तर तो माणसात दिसून आला या कोरोनाच्या संकटामध्ये, असंही त्याने आपल्याशी बोलताना सांगितलं. एकूणच कोकण नावच्या या मी कोरोना योद्धा या विशेष उपक्रमाअंतर्गत पुंडलिक दळवी यांचा आपण यथोचित असा सन्मान करतो. एकूणच या आजच्या कार्यक्रमामध्ये तुर्तास आपण इथंच थांबतो, पण आपण कुठेही जाऊ नका. पाहत राहा आपल्या हक्काचं चॅनल कोकण नाव.